नमस्कार, मी प्रियंका. महाराष्ट्र खबरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मुंबईत मागील काही दिवसांपासून चोरी आणि हत्येच्या प्रकारामध्ये वाढ होत आहे. यातूनच मुंबईच्या जोगेश्वरी पूर्व परिसरातील एका वृद्ध दाम्पत्यावर त्याच्याच घरात काम करणाऱ्या केअरटेकरने चोरीच्या उद्देशाने धारदार शस्त्राने हत्या केल्याची घटना समोर आली आहे. सुधीर चिपळूणकर असे मृत वृद्धाचे नाव आहे, तर सुप्रिया चिपळूणकर असे त्यांच्या जखमी पत्नीचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जोगेश्वरी पूर्वेकडील श्री स्वामी समर्थ इमारतीमधून चिपळूणकर कुटुंबियाच्या घरातून भांडी जोराजोरात फेकली जात असल्याचा आवाज आला. यानंतर शेजाऱ्यांनी बेल वाजवली असता त्या घरातील केअरटेकर तोपर्यंत पळून गेला होता. समोरील दृश्य पाहून शेजाऱ्यांचाही अंगाचा थरकाप उडाला. केअरटेकरने केलेल्या हल्ल्यात त्या घरातील सुधीर चिपळूणकर याचा जागीच मृत्यू झाला होता, तर त्यांच्या पत्नी गंभीर जखमी झाल्या होत्या. त्यांना स्थानिकांच्या मदतीने तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या घटनेची तक्रार मेघवाडी पोलीस ठाण्यात देण्यात आली आहे. मेघवाडी पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासले असता संबंधित हत्या ही त्या घरातील केअरटेकरनेच केली असल्याचं निष्पन्न झालं. यानंतर पोलिसांनी आरोपीच्या मागवार पोलीस पथक रवाना केलं. केअरटेकर सिद्धेश्वर एक्सप्रेसने पळून जाण्याच्या तयारीत असतानाच मेघवाडी पोलिसांनी दादर रेल्वे स्थानकातून त्याच्या मुसक्या आवळल्या. आरोपीची चौकशी केली असता चोरीच्या उद्देशाने त्याने ही हत्या केल्याची कबुली केली. पप्पू जालेंदर गवळी असे अटक केलेल्या आरोपीचे नाव असून आरोपी विरोधात मेघवाडी पोलीस ठाण्यात कलम 302-307 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.